छत्रपती शिवाजी राजा असा एकाच होऊन गेला. छत्रपती शिवाजी राजा असा एकाच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपल्या टाकून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपल्या टाकून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रेषी आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी मराठ्यांचे शूरवीर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचे जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची आईचे नाव जिजामाता होते आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. जय हिंद, जय भारत. व्हेरी गुड.